Welcome all. Today in this section, we are going to discuss some next types which are depend on limits. Let me tell me my name. My name is Shinde MB from ICS College. Today we are discussing two different methods of limits. First is rationalization and second will be formula. Let me start. Our next type will be rationalization method of limit. आता प्रश्न आहे की रॅशनलायझेशन मेथड आपण वापरणार केव्हा? टर्म्स कशा असल्यावर रॅशनलायझेशन आपण वापरू शकतो? तर टर्म्स ह्या 2 ते 3 प्रकारामध्ये असल्या पाहिजेत. पहिला प्रकार असेल जो स्क्रीनवर आता तुम्ही पाहताय, अंडर रूट प्लस ऑर मायनस प्लेन टर्म. तुम्ही इथं पाहू शकताय, पहा इथं अंडर रूट आहे. अंडर रूट मध्ये कुठली टर्म असू शकते, त्याच्या पुढे प्लस आणि मायनस आणि त्याच्या पुढे म्हटलंय विदाउट अंडर रूट टर्म. याचा अर्थ तुमची प्लेन टर्म असली पाहिजे तिथे. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे विदाउट अंडर रूट टर्म प्लस और मायनस अंडर रूट टर्म. याचा अर्थ दुसरा प्रकार आहे विदाउट अंडर रूट टर्म म्हणजे प्लेन टर्म प्लस और मायनस अंडर रूट, आणि तिसरा प्रकार आहे अंडर रूट प्लस और मायनस अंडर रूट. अशा जर 3 प्रकारच्या जर तुमच्या टर्म्स असतील इव्हॅल्युएशन मध्ये एखाद्या एक्झाम्पल मध्ये, तर तुम्ही रॅशनलायझेशन वापरू शकता. मग आता रॅशनलायझेशन करायचं असेल तर आपल्याला काय काय लागतं? एक्झाम्पल मध्ये एक रॅशनलायझिंग फॅक्टर लागतो. मग तुम्ही न्यूमरेटरचं रॅशनलायझेशन करताय, डिनॉमिनेटरचं करताय, ते त्याच्यावरून ठरतं. मग आता रॅशनलायझिंग फॅक्टर्स कुठले कुठले असू शकतील त्याच्यासाठी मी काही एक्झाम्पल्स घेतलेत, पहा बरं. पहिलंच एक्झाम्पल आहे 3x प्लस 4 अंडर रूट मध्ये विथ -4. म्हणजे ही टर्म कुठल्या टाइप मध्ये येते? अंडर रूट प्लस और मायनस प्लेन टर्म मध्ये. तर याचा रॅशनलायझिंग फॅक्टर असला पाहिजे अंडर रूट 3x प्लस 4 प्लस 4. हे जे मधलं चिन्ह आहे तेवढंच काही ते आपण चिन्ह बदलतो इथे. बर, पुढचं एखादं एक्झाम्पल पाहू. रॅशनलायझिंग फॅक्टर ऑफ अंडर रूट 2x प्लस 3 मायनस अंडर रूट 4x मायनस 3. आता या सेकंड एक्झाम्पल मध्ये काय चेंजेस दिसत आहेत पहा बरं. अंडर रूट प्लस और मायनस अंडर रूट या फॉर्मॅट मध्ये टर्म दिली, त्याचा मला रॅशनलायझिंग फॅक्टर शोधावा लागतो. ह्या 2 टर्म मधलं जे साइन आहे ते आपल्याला बदलायचंय. आपण हे चिन्ह बदलत नाही आतमध्ये, अंडर रूटच्या आतमधलं चिन्ह बदलत नाही. अंडर रूटच्या बाहेर किंवा 2 टर्म्स मधलं आपण चिन्ह बदलतो. त्यामुळे 2x प्लस 3 अंडर रूट मध्ये प्लस अंडर रूट 4x मायनस 3 हा या दिलेल्या फॅक्टरचा रॅशनलायझिंग फॅक्टर झालेला आहे. समजा मी हे तिसरे एक्झाम्पल जर ऑब्झर्व केलं तर हे कुठल्या प्रकारामध्ये? प्लेन टर्म प्लस और मायनस अंडर रूट. बरोबर आहे. ह्याचा रॅशनलायझिंग फॅक्टर काय असणार आहे? 2 टर्मच्या मधलं मी साइन फक्त बदलणार आहे. ते आलंय 7 मायनस रूट 3x प्लस 4. एक्झाम्पल मध्ये लिमिटच्या जर तुम्हाला अंडर रूटचे साइन दिलेले असतील तर ते एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याकरता आपण काय करतो? रॅशनलायझेशन मेथड वापरतो. रॅशनलायझेशन मेथडसाठी तुम्हाला रॅशनलायझिंग फॅक्टर्स लागतात. आता त्याच्यावरचे काही एक्झाम्पल्स पाहू. बघा, एक्झाम्पल असं आहे, रूट लिमिट ऑफ x स्क्वेअर मायनस 16 डिवायडेड बाय अंडर रूट x स्क्वेअर मायनस 5. जर मी x ची व्हॅल्यू 4 डिनॉमिनेटर मध्ये पुट केली तर इट गिव्स अंडर रूट 4 स्क्वेअर विल बी 16 प्लस 9 दॅट मीन्स 25. अंडर रूट 25 it gives plane 5. Plane 5 minus 5, finally it gives 0. Now, if we simultaneously put the value of x as 4, then in numerator we get also 0. That means
this will be the indeterminate form of 0 by 0. And that's why we are not using direct method to evaluation of these examples. So what we do, actually we are using rationalization, but we have to rationalize denominator. मी इथं कुठली मेथड वापरणार आहे, रॅशनलायझेशनची मेथड वापरणार आहे का, कारण की डिनॉमिनेटर न्यूमरेटर मध्ये मी एक्सची व्हॅल्यू 4 पुट केली आणि दिलेले निमेट त्यानुसार आउटपुट 0 by 0च्या पॅटर्न मध्ये आलो, म्हणजे इनडिटर्मिनेट फॉर्म. मी इथं कुठलंही या एक्झाम्पल मध्ये मी कुठेही डायरेक्ट मेथड वापरू शकत नाही. मग मी कुठली मेथड वापरू शकते की याच्या डिनॉमिनेटर मध्ये कुठंतरी अंडररूट दिसत आहेत, म्हणून मी रॅशनलायझेशन मेथड वापरेन. याचा अर्थ मला ह्या एक्झाम्पल मध्ये डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन करायचंय. मग डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन करायचं असेल तर रॅशनलायझिंग फॅक्टर काय असेल, हाच फॅक्टर असणार आहे, फक्त आपण इथलं मधलं चिन्ह बदलणार आहोत. बरोबर आहे, म्हणजे काय, हे जे चिन्ह आहे तुमचं मायनस, हे आपण काय करणार आहोत, प्लस घेणार आहोत आणि त्यांनी मल्टिप्लाय डिवाइड करणार. पहा इथं तुम्ही पाहू शकता दिलेले एक्झाम्पल जे आहे ते आपण इथं आहे असं लिहिलंय आणि रॅशनलायझिंग फॅक्टरनी मल्टिप्लाय आणि डिवाइड केलंय. हीच आहे ऍक्च्युअल रॅशनलायझेशनची मेथड. न्यूमरेटर मध्ये अंडररूट आहे का डिनॉमिनेटर मध्ये अंडररूट आहे ते ऑब्झर्व करा. न्यूमरेटर मध्ये जर अंडररूट असेल तर न्यूमरेटरचं रॅशनलायझेशन करा. इथे डिनॉमिनेटर मध्ये आहे म्हणून मी डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन केलं. बरोबर आहे. रॅशनलायझिंग फॅक्टर काय आहे, हाच सेम असणार आहे, फक्त इथे जो मायनस आहे त्याच्याऐवजी आपण इथं प्लस घेतलेला आहे. सेम रॅशनलायझिंग फॅक्टरनी आपण मल्टिप्लाय डिवाइड केलं. बरोबर आहे. आता आउटपुट काय येण्याचे चान्सेस आहेत ऑब्झर्व करा. इथं समजा मी अंडररूट x² + 9 ला मी a अझम केलं आणि मी b अझम केलं 5 ला, तर इथं a - b होतील आणि इथं होतील a + b आणि दोघांची मल्टिप्लिकेशन असेल तर आउटपुट मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, a - b a + b. यांचं आपल्याला आउटपुट असतं a² - b². म्हणून हा जो डिनॉमिनेटर मधला टर्म आहे, ही डिनॉमिनेटर मधली जी टर्म आहे त्याचं आउटपुट आपण डायरेक्ट इथे लिहू शकलो a² म्हणजे √(x² + 9 चा स्क्वेअर, स्क्वेअर अंडररूट जाईल आणि 5 चा स्क्वेअर असेल -25. आता चेंजेस डिनॉमिनेटर मध्ये झाले तसेच न्यूमरेटर मध्ये अजून काय होऊ शकतात. न्यूमरेटर मध्ये x² - 16 आहे असे राहिले आणि √(x² + 9 + 5 त्याच्यात सुद्धा आपण काही चेंज केलेलं नाही. आता आपण डिनॉमिनेटर जर ऑब्झर्व केला तर डिनॉमिनेटर मध्ये चेंजेस दिसत आहेत की x² + 9 - 25 it may be written as x² - 16. In numerator we have a same term and denominator we get the same term. So definitely आपण सेम टर्म कॅन्सल करणार आणि राहिलेले जे एक्झाम्पल आहे, राहिलेल्या एक्झाम्पलचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये चेक करणार की मी जर x ची व्हॅल्यू पुट केली तर डिनॉमिनेटर मध्ये डायरेक्ट 0 येत नाही ना. त्यामुळे सेम फॅक्टर कॅन्सल करून इथे मी सेम फॅक्टर कॅन्सल केला. राहिलेली टर्म आहे x² अंडररूट मध्ये +9 + 5. इथे मी डिनॉमिनेटर बाय डिफॉल्ट 1 आहे, याचा अर्थ मी कुठेही वेगळी मेथड वापरायची गरज नाही. मी डायरेक्ट मेथड वापरेन. डायरेक्ट मेथड मध्ये x ची व्हॅल्यू आपण 4 पुट केली. 16 + 9 √25 and it may be definitely it gives √25, that means 5. So finally we get 5 + 5 will be 10. So our solution of this example will be 10. Let me move to the next example. If we observe this example, in this example, when we put the x is equal to 3 in corresponding numerator and denominator, it gives 0 by 0 pattern. That means we are not able to use the direct method.
आपण इथं डायरेक्ट मेथड नाही वापरू शकत, कारण की मी एक्सची व्हॅल्यू 3 जर डिनॉमिनेटर मध्ये न्यूमरेटर मध्ये पुट केली तर डिनॉमिनेटर मध्ये 0 येतंय. मग मी विचार करणार की आता मला याच्यामध्ये कुठली मेथड वापरायची आहे. अंडर रूटच्या टर्म्स न्यूमरेटर मध्ये दिसत आहेत, म्हणजे मी काय करणार आहे, न्यूमरेटरचं रॅशनलायझेशन करणार आहे. मग न्यूमरेटरचं रॅशनलायझेशन मला करायचं असेल तर न्यूमरेटरचा पहिल्यांदा मी टर्म चेक करणार. अंडर रूट प्लस और मायनस अंडर रूट आहे. ह्या निगेटिव्ह साईनच्या अपोजिट साईन मी इथे घेतलंय पहा पॉझिटिव्ह, म्हणजे तुमचा झाला अंडर रूट 2x + 3 प्लस अंडर रूट 4x - 3 हा रॅशनलायझिंग फॅक्टर झाला. मी न्यूमरेटरचं रॅशनलायझेशन केलंय, सेम फॅक्टरनी मल्टिप्लाय डिवाइड केलंय आणि आपण नेक्स्ट स्टेपकडे जाणार. आता नेक्स्ट स्टेप मध्ये काय चेंजेस असतील पहा. आपण जर न्यूमरेटर ऑब्झर्व केला तर न्यूमरेटर मध्ये सेम टर्म दॅट मीन्स a - b a + b आलाय. त्याचं आउटपुट डेफिनेटली a² - b होल ब्रॅकेट स्क्वेअर आणि डिनॉमिनेटर तुमचं आहे असं असेल x² - 9 अंडर रूट मध्ये 2x + 3 + 4x - 3. जर आपण अल्जेब्राइक फंक्शन्स मध्ये असू आणि जर तुम्हाला x टेन्स टू 3 हे लिमिट असेल दिलं असेल तर डेफिनेटली तुमच्याकडे x - 3 हा कॉमन फॅक्टर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये येऊन एक्झाम्पल सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण चेंजेस करणार. तर पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला काय दिसतंय पहा बरं. पुढच्या स्टेपमध्ये हे अंडर रूट दोन्हीचं हे अंडर रूट आणि हा स्क्वेअर एकमेकांना कॅन्सल होईल. अंडर रूट स्क्वेअर कॅन्सल झाला. प्लेन टर्म आली 2x - 3 and -4x + 3 after applying this negative sign to the inner bracket. After and further denominator remains as it is, but we have already discussed that जर x - 3 असं लिमिट असेल तर न्यूमरेटर मध्ये आणि डिनॉमिनेटर मध्ये x - 3 हा फॅक्टर ऍडजस्ट होणं गरजेचं आहे. तो कॅन्सल करायचा आणि राहिलेलं एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. म्हणून मी x² - 9 चे दोन फॅक्टर इथे लिहिलेत बघा. एक आहे x² - 3 आणि दुसरा आहे x + 3. बाकी हा फॅक्टर तुमचा आहे असा आपण इथे डिनॉमिनेटर मध्ये लिहिलाय. आता न्यूमरेटर मधले जे चेंजेस आहेत ते नेक्स्ट स्टेप वर दिसत आहेत. 2x - 4x will be -2x and 3 + 3 it gives 6. Still at this particular stage we didn't get the common factor as a x - 3. So we have to take -2 common from the numerator. After taking -2 it will gives an x - 3 as a factor from numerator and it will be definitely deleted with the same factor from denominator numerator. आपलं ॲनालिसिस असं होतं की जर x टेन्स टू 3 हा फॅक्टर असेल तर तुम्ही कुठलीही मेथड वापरा. x - 3 हा कॉमन फॅक्टर तुमच्या न्यूमरेटर मधून डिनॉमिनेटर मधून जाणं गरजेचं आहे. आपण इथं रॅशनलायझेशन मेथड वापरली आणि कॉमन फॅक्टर कॅन्सल केला. कॉमन फॅक्टर कॅन्सल केल्यावर आता मला क्रॉस चेक करायचं आहे की मी जर x ची व्हॅल्यू 3 डिनॉमिनेटर मध्ये पुट केली so it gives 3 + 3 6. 6 + 3 9 plus 12 - 3 should be 9. That means in denominator we never get 0 and that's why we are using direct method for the solution of remaining examples. So what happens if we put instead of x is x we are putting just the value of 3. So finally after putting the corresponding values and simplifying, we get our final solution as -1 divided by 18. Now, further we discuss our next one type, standard formula. Our standard formula is limit of x raised to n minus a raised to n divided by x minus a. It gives n into a raised to n minus 1 where n is any rational number. So let me start with the first example. If you have given that
limit of x raised to 4 minus 625 divided by x minus 5. Definitely, we have to compare this given identity with this standard formula. So what we can do, we just observe given example and we observe this given formula. Actually, when x tends to 5 is there, so we need to take x minus common from numerator and denominator and we have to solve. But we have already given this standard formula, which is very easy and helpful to evaluate our solution. So we have to adjust this given identity to this formula. So what we can do, आपल्याला दिलेले एक्झाम्पल ह्या दिलेल्या फॉर्म्युल्याला बरोबर जर कंपेअर करायचं असेल तर डेफिनेटली इथं जर 104 पॉवर दिली असेल तर ह्या फॉर्म्युल्याला कंपेअर करण्याकरता आपल्याला हे 625 सुद्धा कोणाच्या तरी 4th पॉवर मध्ये एक्सपांड करावे लागतील, 4th पॉवर मध्ये लिहावे लागतील. का? कारण की फॉर्म्युल्यामध्ये मला एक्झाम्पल बसवायचं आहे हे. So 625 will be 4th power of 5. So त्या फॉर्मॅट मध्ये जर आपण लिहून घेतली असेल ही आयडेंटिटी तर एक्झाम्पल काय चेंज होईल पहा या पॅटर्न मध्ये. आणि हे एक्झाम्पल डेफिनेटली मी कंपेअर करेन लिमिट x raised to n minus a raised to n divided by x minus a, where value of n will be 4 and a will be 5. So for the solution of this particular example, we are using directly this formula, which we have already able to see. N means 4 into a means 5 raised to n minus 1. So it should be 4 minus 1. So what we get in the next line is only simplification. 4 into 5 raised to 3. Definitely 5 raised to 3 will be 125 and 125 into 4 will be 500. So our solution of this example will be 500. Limit of this example will be 500. So we continue this second one example. Second one example is limit of x raised to 3 minus 8 divided by x raised to 2 minus 4. We can solve this example by using factorization also and by formula also. If we want to use this formula method, so we have to arrange this example in the form of x raised to n minus a raised to n divided by x minus a. So for that we are multiplying and dividing numerator and denominator by x minus 2. आपण असं का करतोय? कारण की मला दिलेलं एक्झाम्पल हे दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये ऍडजस्ट करायचं असेल म्हणून मी ते ऍडजस्ट करते. म्हणून आपण काय करतोय, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला x मायनस 2 नी डिवाइड केले. डिवाइड केल्यावर तुमचा न्यूमरेटर मी कुठल्या कुठल्या अजून वेगळ्या मेथडनी लिहू शकते की जेणेकरून माझा फॉर्म्युला ऍडजस्ट होईल. पहा इथे x raised to 3, that means 8 is the power of 2. So we can write this 8 as the third power of 2. Similarly, 4 may be written as the second power of 2. And finally, we can able to adjust our standard formula x raised to n minus a raised to n divided by x minus a. After adjusting the standard formula, जेव्हा मी स्टँडर्ड फॉर्म्युला ऍडजस्ट करेन त्याच्यानंतर लिमिट सेपरेट करायचं, अगोदर सेपरेट करायचं नाही. त्यामुळे माझं लिमिट मी इथं सेपरेट केलेलं आहे. लिमिट सेपरेट केल्यावर तुम्हाला काय काय व्हॅल्यूज मिळतील बघा. मला n ची व्हॅल्यू मिळाली आहे. मला इथे न्यूमरेटर मध्ये चेक करा. न्यूमरेटर मध्ये आपली n ची व्हॅल्यू काय मिळाली आहे? n इज इक्वल टू 3 बरोबर आहे. आणि a इज इक्वल टू किती आहे? 2. a इज इक्वल टू 2.
म्हणून फक्त न्यूमरेटरचं आउटपुट काय झालं, n, that means 3 into 2 raised to 3 minus 1, that means 2. And for the denominator, we are using the same formula. N in denominator, n should be 2, and a is also 2. So its final simplification will be for the denominator 2 into 2 raised to 2 minus 1 will be 1. Finally, 2 raised to 2 gets cancelled with this denominator, and we get 3 as our final solution. Students, for this session, we are stopping here. So let me stop here.